ಇವತ್ತು ಮಂಗಲಾಚರಣೆ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಕೊಂಡು ನಮಗೆ ಸೆಷನ್ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಕೊರಿಯಾ. ಓಂ ಅಜ್ಞಾನತಿಮಿರಾಂಧಸ್ಯ ಜ್ಞಾನಾಂಜನಶಲಾಕಯ ಚಕ್ಷುರೋನ್ಮಿಲಿತಂ ಏನ ತಸ್ಮೈ ಶ್ರೀ ಗುರವೇ ನಮಃ. ಶ್ರೀ ಚೈತನ್ಯ ಮನೋಭೀಷ್ಟಂ ಸ್ಥಾಪಿತಂ ಏನ ಭೂತಲೆ ಸ್ವಯಂ ರೂಪ ಕದಾ ಮಹ್ಯಂ ದದಾತಿ ಸ್ವಪದಾಂತಿಕಂ. ವಂದೇಹಂ ಶ್ರೀ ಗುರೋ ಶ್ರೀಯುತಪದ ಕಮಲಂ ಶ್ರೀ ಗುರೂನ್ ವೈಷ್ಣವಾಂಶ್ಚ ಶ್ರೀರೂಪಂ ಸಾಗ್ರಜಾತಂ ಸಹಗುಣ ರಘುನಾಥಾನ್ವಿತಂ तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजन सहितं कृष्ण चैतन्य देवं श्रीराधा कृष्ण पादान् सहगण ललिता श्री विशाखान्वितांश्च. हे कृष्ण करुणा सिंधु दीनबंधु जगतपते गोपेशु गोपिका कांत राधाकांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे. हरे कृष्णा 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 हरे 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 राम राम हरे कृष्णा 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 हरे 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 राम राम. आमका सगळ्यांक एक गोष्ट म्हणके आयचे स्पीकर हिज ग्रेस अनंत शेष दास प्रभुजी हांगेले एक स्मॉल इंट्रोडक्शन दिवचाक ट्राय करता. प्रभुजी ना मास्टर्स डिग्री केला इन मेकॅनिकल अँड इंडस्ट्रियल इंजिनियरिंग फ्रॉम PIT पुणे युनिव्हर्सिटी आणि इन 25 इयर्स तू विंगड डिफरंट MNC कंपनीत काम केला इन इंडिया. And he is currently serving as a senior general manager at Cummins India Limited based out of Pune. Ani jallelinti hod jallelinti pura Mumbai into but in 1995 to tani ISKCON join jatati te kashmalari tani his grace Radhesham Prabhu chile college preaching aikunu tantu तंतुकुनु तन्नी तंत इंटरेस्ट ಏನು 1995 to ISKCON join jotati. तनी first initiation receive केलेले in year 2000 from His Holiness Radhanath Swami Maharaj and second initiation in 2001. आणि अंगेले धर्मपत्नी Her Grace सुंदरी देवीदासी माताजी अंगेल वर्ल्डिक झालेले in 2000 श्री राधा गोपीनाथ मंदिर. त्यानंतर त्यांनी पुणेंतू असती आणि त्यांनी सर्विंग देअर लॉर्डशिप राधा वनविहारी श्री कृष्ण बलराम अँड श्री जगन्नाथ बलदेव सुभद्रा त्यांनी तंगेले ते देवाले सर्व करता असती विथ देअर मदर हर ग्रेस लीला शक्ती माताजी आणि 2 चेडू असती गौरांग अँड भक्ती. आणि विंगड कम्युनिटी सर्व्हिसेस करता असती मेनली ॲज अ काउन्सिलर आणि मेंटरिंग आणि गाइडिंग करता असती पर्टिक्युलरली इन पुणेस हिंजावाडी कम्युनिटी का. आणि तंगेले धर्मपत्नी ಒಟ್ಟು तन्नी विंगड ऍक्टिव्हिटीज अंतू इन्वॉल्व जालींती ते म्हणल्यारी वेरियस इनिशिएटिव्स लाईक चिल्ड्रन समर कॅम्प करतात त्यांनी आणि वीकेंड भक्ती स्कूल क्लासेस करतात ती आणि ऑनलाईन क्लासेस कंडक्ट करतात ती गीतामृता 108 क्लासेस आणि विंगड ऑर्गनायझिंग म्हणजे
स्पिरिच्युअल ऍक्टिव्हिटीज ऑर्गनायज करता ती बुक डिस्ट्रीब्युशनात इन्वॉल्व झाली ती आणि ऑनलाईन गीता कोर्सेस आणि ऍज वेल एज व्हॅल्यू एज्युकेशन कोर्सेस घेतात ते आणि स्कूलांतू आणि कॉलेजांतू आणि विंगड संकीर्तन फेस्टिवल ऑर्गनायज केला त्यांनी आणि सेल्फ डिस्कवरी माइंड मॅनेजमेंट सेशन घेतात ती चेडवांक कॉलेजांतू आणि विंगड कंपनीज त्यांनी हे सेशन कंडक्ट करतात ती आम्ही एक पंत हरे कृष्ण महामंत्र सांगून प्रभूजीक वेलकम करूया. हरे कृष्णा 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 हरे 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 रामा राम राम. वेलकम प्रभूजी. हरे कृष्णा. ऐकू येतं सध्या क्लिअर असा आवाज? वय प्रभूजी. हरे कृष्णा. सर्वप्रथम ह्या फोरमांत येऊन मस्त इतला आनंद जात असं मुरलीधर चरण प्रभू आणि हांगा उपस्थित सगळ्या वैष्णवांगल आशीर्वाद प्रित्यर्थ मगल प्रार्थना तुंगल चरण कमलांतू आणि हांव प्रभूजीक सांगताशिलो की फर्स्ट टाइम अशी कोंकणीन तू अशे क्लास दिवची संधी पहिल फंत आयल्या जीवनांतू खास करून सगळ्या शिक्षण श्रील प्रभुपादांगल कृपेने पुणेन तुझे डिवोटी असत ती प्रामुख्याने इंग्लिश मराठी हिंदी या भाषेन जाता घरांतूय चढावत करून इंग्लिश हिंदी मराठीच उलोवचे जाता सेवेंतूय तीच भास असता त्यामुळे ती आमची गल्या किंवा कोंकणीत उलोवचे संधी चढ मेळना म्हणून पण प्रभूजीन अशी संधी दिलेली भितर हांव मस्त इतल तुमगल थँकफुल असं आणि ताची सांगातीची कले शब्दांत तू कमी जास्त जाल्यारी कृपया म्हाका क्षम करा ती तुम्ही सगळ्या विशाल हृदयाचे वैष्णव असं ती मग नक्कीच तुमगल पोटान घेतलंय अशी म्हाका आशा आणि अपेक्षा असं तरी ह्या प्रार्थनेने आज आम्ही सुरुवात करूया. भगवद्गीतेचं एक सुंदर नितांत सुंदर अध्याय विभूती योग आणि चॅप्टर 10 आणि त्याच्या श्लोक क्रमांक 19 ते 42 शेवटचं सेक्शन जांतू भगवान कृष्ण सगळ्या विभूतींचे दर्शन एक प्रकार आहे अर्जुना करूय आमकां सगळ्यांक करयता ती तर ताजे नितांत सुंदर वर्णन आणि ताजे खातीर ज्याकल आम्ही थोडे ऐकल्या आणि म्हाका अल्पमतीन मगल अल्पमतीन कले म्हाका विचार आयला त्या मगल ज्येष्ठ भक्तांक लागताना हांव ऐकल्या त्या चर्चा करचा प्रयत्न आज आम्ही करूया. ताजे पूर्वी एक परत एक फंत सांगाती आम्ही आमगल गुरुजनांक श्रील प्रभुपादांक प्रार्थना करूया. हो मी सांगाती करूया तर ओम अज्ञान तिमिरांधस्य ज्ञानांजन शलाकय चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. कृष्णपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नमः. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेषा शून्यवादी पश्चात देशतारिणी. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. तर परत एक फंता सगळ्यांगल्या मस्त मस्त स्वागत. आय होप मुरलीधर चरण प्रभू अँड माताजीज मगल कोंकणी आमची गल्या इट मेक्स सेन्स राईट. इट्स नॉट ऑल टुगेदर डिफरंट. नाही प्रभू स्पष्ट सांगेल की क्लिअर असतो. ओके थँक्यू सो मच. हा मगल नक्की प्रयत्न करता तुमगल सगळ्या भक्तांक इतलं सुंदर भक्तांगल समूहान तू म्हाका काय जिके उत्साह आयला त्यामुळे ती मस्त मस्त धन्यवाद. तर आयचो हा जो अध्याय असं द ऑप्युलन्स ऑफ ऍब्सोल्यूट किंवा विभूती योग ह्या सुंदर अध्यायान तू भगवंतांगल ऐश्वर्य म्हणा कल्याण हाच बद्दल अर्जुना करवी भगवान स्वतः सांगता ती आणि खास करून ऑप्युलन्स किंवा ऐश्वर्य म्हळ की आमकां सगळे भक्तांक श्रील प्रभुपाद जो श्लोक शिकयता ती म्हळ्यार पराशर मुनी जे वेद व्यासंगल बापूस म्हळ्यार पिता
तरी त्यांनी सांगितलं विष्णू पुराणान कोट केलेला हो श्लोक आम्ही मस्तपंत ऐकला बरोबर न्हय. ऐश्वर्यस्य समग्रस्य वीर्यस्य यशशास्त्रीय ज्ञान वैराग्य सच एव समभग इति गणा. भगवान ह्या शब्दाची व्याख्या करताना पराशर मुनी ह्या ऐश्वर्यांगल उल्लेख करतात. आता ही ऐश्वर्य म्हणा कल्ल्या खास करून या जगतांतू आमगलवारी सामान्य जन जे अजून भक्तीन खास करून आमगल भक्तांगल हा उलयना पण खास करून जे सामान्य जन असत या जगांतू खंयचे अशी ऐश्वर्याचे एक सान जरी ठिपको जरी दिसलो तरी आमगल हृदय आकर्षित जाता. म्हणारी प्रत्येक मनुष्याक जो नोकरी धंदा करता बिझनेस करता ताका दिसता की हांव एक दिवस धीरूभाई अंबानी किंवा मुकेश अंबानी वारी श्रीमंत कल्याक जाऊनच बा. म्हणारी संपत्ती श्री लक्ष्मी तरी त्या आमकां अट्रॅक्ट करता. कोणे म्हणता जे तरुण लोक असती जे शरीर संवर्धन करता ती तांकां माईक टायसन म्हणा किंवा मोहम्मद अली म्हणा असे व्हड जे बॉक्सर कुस्तीपटू जाता ती तांतल्याक पळोवन एकदम आकर्षण जाता की आमगले शरीर इतलं बलशाली असल्यारी कशी वया. त्याचप्रमाणे या जगतांतू कितलं तुम्ही बॉलिवूड म्हणा हॉलिवूड म्हणा कोणे सुंदर शारीरिक सौंदर्य असतले पुरुष आणि स्त्री असतात ती तांतल्याक पळोवनूय आम्ही जेन्ना आम्ही मिररान पळयता ती वी सी इन द मिरर त्या वेळारी तांगल छबी आम्ही तांगल हातू पळयता ती आमकांय तशी सुंदर जावची इच्छा मनापासून जागृत जाता. म्हणारी सौंदर्य. त्याचप्रमाणे यश सचिन तेंडुलकर म्हणा विराट कोहली म्हणा असे इतलो व्हड यशस्वी लोक तांगल प्रकारे एक दिवस सुद्धा हांवय पॉप्युलर कशी जाऊनच अशी प्रत्येकांक विचार येता. ज्ञान आईन्स्टाईन न्यूटन इतलो व्हड शास्त्रज्ञ जाऊन वचुल्या ती तांगलवारी आयक्यूचे बुद्धी आमगल्यांतू येवंक असल्यारी कितलं आमगल वाह जातली अशी एक सुप्त इच्छा आमगले हृदयान जागृत जाता. आणि त्याचप्रमाणे खास करून भारतीय संस्कृतींतू कोणी वैराग्य म्हळ्यार विरक्त मनुष्य ज्याने सगळ्या अशी मोह सोडून विरक्त प्रवृत्तीने कोणे हिमालया दिशेन वचुल्यारी तांगल प्रती सुद्धा आम्ही नतमस्तक जाता ती वैराग्य. तशी हे षड ऐश्वर्य ज्यांक म्हणटा ती तांगल प्रती आमगल जे आकर्षण असे जीवात्म्याल आकर्षण अतिशय सुलभ म्हणजे नॅचरल असं. कल खातीर बा तर ताचे कारण आमकां पराशर मुनी सांगतात. कल खातीर म्हणारी ही सगळी ऐश्वर्य ताचे स्वामी ताचे स्त्रोत कोण असत ती भगवान श्रीकृष्ण. आणि हांगल विशेषता अशी म्हणारी आता ह्या जे आम्ही उदाहरणं घेतली फॉर एक्झाम्पल अंबानी भलेही त्या जगांतलं सगळ्यांत श्रीमंत असतली पण अंबानीक विथ ऑल ड्यू रिस्पेक्ट तांकां आमी सगळ्यांत बलशाली आणि बॉडी बिल्डिंग म्हणू जातलो नक्कीच म्हणू जायना. त्याच प्रकारे माईक टायसन म्हणा मोहम्मद अली म्हणा तांकां शक्ती भयंकर असतली शरीरांतू पण तांकां सगळ्यांत सौंदर्यवान म्हणू जातलो तितला आमी साहस करू जायना. त्याच प्रकारे कोणे फेम अत्युच्च फेम असं कितले दिवस व्हरता चिरकाल कोणाले फेम व्हरना. कितलो व्हड हिरो हिरोईन किंवा स्पोर्ट्स स्टार जाऊन गेले आता तांगल नाम सुद्धा कोणी उगडास करना. अशीच पिढ्यान पिढ्या अशी यशस्वी जाता ती आणि तांगल्या समयाचे कालाच्या प्रभावाने तांगल यश जे असं ते अशी वीरमत. त्याचप्रमाणे बुद्धी आणि विरक्ती. तरी एक व्यक्ती ह्या जगतांतल्या बहुतेक जगतांतली खंयचे व्यक्तीला की एखाद्या ऐश्वर्याचे एखाद सान प्रॉप जरी असल्यारी तोवे चिरकाल टिकना ह्या जगांतलं फॅक्ट. पण त्याच वेळारी भगवान श्रीकृष्णाला ही षड ऐश्वर्य ऐश्वर्य समग्रस्य 100% वीर्यस्य यशस श्रिया ज्ञान वैराग्य हे सगळी ऐश्वर्य 100% तू चिरकाल अनादि कालात असती आणि अनंत काल थाई तांगलांतूच वर्तली. तर अशी भगवान श्रीकृष्णाला इतल सुंदर विभूती ऐकूनचो आमकां अवसर या अध्यायांतून मेळता. आता हाजे चिक्के मागशी वचुल्यारी 9वे अध्याय आम्ही सगळ्यांनी ताचो अभ्यास केला आसतलोची. खास करून राजविद्या राजगुह्यम ज्या अध्यायाचे नाम असं नितांत सुंदर म्हणारी सगळ्या भगवद्गीतेचे सार ज्या अध्यायांत असं एकदम विलक्षण ज्ञान आणि एकदम रहस्यमयी जे सगळ्यांका ऍक्सेसिबल ना त्या अध्यायाच्या शेवटच्या श्लोकांतू भगवान कल सांगता ती
एक रहस्य सांगतात. सगळ्यांक गोतच ना हा श्लोक एकदम पॉप्युलर श्लोक. कल सांगता ती भगवान सांगता ती 34व्या श्लोकांतून 9व्या अध्यायाचे मन्मना मद्भक्तो मद्याजीमां नमस्कुरु मामे वैश्यसी युक्तावे मम आत्मान मत्परायणः. म्हणारी भगवंत एक प्रकारे अर्जुनाक ह्या यशाची आध्यात्मिक यशाची गुरु केली कशी म्हणतात पळया की म्हाका मल्ल्याक जर तू येवचे असल्यारी म्हाका प्राप्त करचे असल्यारी म्हणजे भगवंताक प्राप्त करचे असल्यार कल करका मन तल्लीन कोनू एकाग्र कोरनू मगल पूजन करी मगल उगडास काढी. अश प्रकार तू सिन्सियरली जेन्ना तू प्रयत्न करता निश्चित तू म्हाका येऊन पावतलो. तर अशी एक प्रकारे त्यांनी कशी विधी खंच्या विधी प्रमाणे तू मल्ल्याक येवचे शकता हाचे रहस्य 9व्या अध्यायाचे शेवटाक अर्जुनाक सांगल्या. पण आता त्याची मुखारी कशी करचे सांगल्या पण सॉरी कल करचे म्हणून सांगल्या पण कशी करचे हाऊ टू डू दॅट व्हॉट यू नीड टू सरेंडर अन टू मी. बट हाऊ डू वी डू दॅट. कारण सरेंडर करचे किंवा शरणागती करचे एक प्रकारे शरणागती म्हाका उगडास आसा पैल पंथ हो शब्द जेन्ना आयकलो इस्कानान तुझे भय दिसता. कारण खंयचेय गोष्टीक शरणागती करचे म्हळ्यार चिके हिम्मत जाय मनुष्याक. त्याचप्रमाणे शरणागती करचे म्हळ्यार नेमके कशी करचे हो प्रश्न आमगल सारखे सामान्य जनांक पडू शकता. आणि म्हणूनच अर्जुना करवी भगवंत आता या 10व्या अध्यायांतू कशी करच्या म्हळ्यार मगल शक्तींक मगल विभूतींक पळोवन ह्या जगान खंयी आमी दृष्टी फिरयल्यारी आमकां भगवंताल चिंतन करचे रहस्य कशी कळका हाच जे विस्तृत पारायण भगवान श्री कृष्ण 10व्या अध्यायान करतात. तरी आमगल राधेश्याम प्रभुजी केन्ना एक व्हेरी सिंपल अनॉलॉजी दितात ताजे उगडास म्हाका येता आसा हांव तुमकां सांगात शेअर करूं इच्छिता. त्या म्हळ्यार एक चेडू आसप एक 5-6 वर्साचें चेडू 7 वर्साचें चेडू आत्ता स्कूला वचूं लागल्या आणि पेरेंट्साक मिस करता खास करून तांगल बापसूक मिस करता. सांजे येना पड घार येना पड हांगा ते पळयता अरे अजून मगल बापूस येनी फादर हॅज नॉट कम फ्रॉम ऑफिस दुखी जाता. मागीर हांवच म्हणटा की अरे तू थोडे जेवन घे थोडे खेळ वच तेदो म्हणसर येतलो तुगेलो बापूस येतलो हांगा. तर तो चल्लो वता मस्त वेळ खेळता परत येता पण ताका मागशी म्हळ्यार हृदयान तू बापसूल ओढ काय ताका सोडना. जशी तो घरान प्रवेश करता तशी इद्रार एंट्रन्सान तकल दिसता तागेल्या पप्पाल्या म्हळ्यार बापसूल्या शूज. शूज पळयल तशी ताका डोळे हड्ड जाता ती ताका कळता भोवतेक पप्पा आयला. घरा भितर वता टेबलारी काराची कीज दवरल्या ती की चेन पळयता अरे वा इद्रार पळयल्यार ते लॅपटॉपा बॅग लटकयल्या. तर अशी एक वस्तू तो दृष्टिक्षेप घालता आणि त्या क्षणी ताका कळता की तागल बापूस घरांत आयला आणि दोन्ही हात वयर करून भले तागल बापूस किंवा पप्पा जो आसा फादर ही इज इन बाथरूम ही इज नॉट इवन सीन हिम बट ही इज कन्विन्स दॅट ही हॅज कम. बापूस आयला म्हणून जोरजोरान खेळू लागता आणि आनंदी जाता. आता ह्या उदाहरणांतू बापसूल शूज म्हणा किंवा तागल की चेन म्हणा किंवा तागल बॅग म्हणा दीज आर ओनली ऑब्जेक्ट्स. These even don't have life. They are not their father. त्या म्हळ्यार बापूस नाही पण तांगल जे रिलेशन असत त्या वस्तून संगाती त्या व्यक्तील जे रिलेशन असत तो संदर्भ लावून तो जो चल्लो अस तो कन्विन्स अस की हांगा बापूस आयला आणि बापूस पप्पाल तागल पप्पाल सान्निध्यान तू हांवात आनंदाने वेळ घालोवच्या शकता. तरी ह्या अनॉलॉजीन तू राधेश्याम प्रभू सांगता ती अगदी तशीच या भौतिक जगान तू भले अर्जुनावारी आमकां संधी मेळणी आसतली केन्ना विचार येता मनान तू अर्जुन आत्तकला भगवान श्री कृष्ण इद्रार उबलल्या ती प्रत्यक्ष रूपान ताका गीत सांगता ती त्यामुळे कितली इझी असं शरणागती करूक आयकोनच्याक नतमस्तक जावच्याक कितली इझी असं. पण आमगल कशी कारण आमकां तरी भगवान श्री कृष्ण केन्ना दर्शन दितले ध्रुव महाराजांक दिले प्रल्हाद महाराजांक दितले आमगल वेळ केन्ना अशी प्रश्न येवच्या शकता आणि साहजिकय असं. पण आमकां विचार करका लागतलो की भगवंताक मेळचे क्वालिफिकेशन तितली गुणवत्ता आमल्यांक आसवे अजून काही ना. साधे ह्या जगान तू प्राईम मिनिस्टर प्रेसिडेंट सोडा ती
या स्टेटाचं चीफ मिनिस्टर म्हणा किंवा या शहराचं मेयर सुद्धा असल्यारी ताक मेळूक आमकां कितलं कष्ट घेवंक लागता ती, इतले प्रोसिजर्स पार काडका लागता ती, चेक लिस्ट असता, तू कल्ल्याक मेळचे कल काम असं है मस्त मस्त इतलं प्रोसेस कंप्लीट करना पड कदाचित आम्ही त्या व्यक्तीक मिळू शकता. तर या सान ब्रह्मांडाचे सान देशाचे सान शहराचे एक मेयराक किंवा चीफ मिनिस्टराक मेळूक कितलो त्रास आसा, तर आमकां भगवंताक ह्या ब्रह्मांडाचे अखिल ब्रह्मांडाचे जे स्वामी असत तांकां मेळची आमकां क्वालिफिकेशन आसलें नक्की ना. पण त्याच वेळारी भगवंतालेच कृपेने जे विभूती योगांतात सांगते सती ह्या जगांतू तांगल शक्ती द्वारा निर्मित झालेल्या प्रत्येक वस्तूंतू चर आणि अचर तांगल्याक नुसते दृष्टिक्षेप सुद्धा घालल्यारी आमकां भगवंताला स्मरण करूक कितलं विनाशाय इट्स सो इजी टू रिमेंबर हिम. अशा प्रकारे हाऊ डू आय प्रॅक्टिस मनमना भव मदभक्तो ह्याची एक रहस्य भगवान श्रीकृष्ण अर्जुनाक या अध्यायान सांगतात. तरी श्रील प्रभुपादांगल कृपेने आमकां इतले सोपे शब्दांतू भगवंतांगले निरंतर स्मरण करप म्हळ्यार महामनुस्मर युद्धचे म्हणून भगवान सांगून अर्जुनाक वचूल्यात. पण आम्ही आमगल ऑफिसा काम घरांतली काम चायल्डाक शिकोवनचे कोणी स्टुडंट्स असती कोणी बिझनेसमॅन असती प्रत्येक क्षणोक्षणी आम्ही भौतिक जगतांतली शक्ती सांगती आमगल कलेपुणी आदान प्रदान असत. त्या वेळारी भगवंतांगल उगडास काडचो म्हळ्यार कशी हे एक हॉड चॅलेंज जाता. तर त्या चॅलेंज चिके इजी करूक भगवान हांतू कोमते रितीने अर्जुना द्वारा आमकां हो दिव्य संदेश दित असत. तरी 10व्या अध्यायांतू 19वा श्लोका वच्चे फुडें एक क्विक आमी रिव्हिजन करयेत. मागची क्लासान मस्त इतले प्रगत भक्तांनी हो कोमते रितीने ताचे निरूपण केल्या. सो जस्ट टू सेट द कंटेक्स्ट विल क्विकली रिवाइज. 10व्या अध्यायाच्या सुरुवातीकची भगवान कृष्ण जे आसा ती अर्जुनाक क्वालिफिकेशन सांगतात. कल सांगता ती की बाबा रे अर्जुना नुसते पांडित्य म्हळ्यार ही संस्कृत श्लोक येता ती हांव भयंकर बुद्धवंत असं म्हाका शास्त्र सगळे वाचू येता ती अशी जावन किंवा अनुमान लावन हांव भगवंताक समजू शकना. नमे विदु सर्वगणा प्रभवम न महर्षय अहम आदि ही देवाना महर्षिणाम च सर्वशा. फक्त आणि फक्त गुरुकृपा आणि आमगल प्रामाणिक प्रयत्न अगदी नम्रतेन आम्ही जेव्हा प्रामाणिक प्रयत्न करता ती ह्या दोघांगल जेव्हा मिलन जाता गुरुकुल कृपा आणि आमगल प्रयत्न प्रामाणिक प्रयत्न त्यांना मात्र आमकां भगवंताक प्राप्त करची समजून घेवची ज्ञान समजून घेवची आशा मिळू शकता. मागीर मुखाले काही श्लोकांतू 10.4 to 10.6 भगवान श्रीकृष्ण अर्जुनाक सांगता ती की ऍक्च्युली तशें पळोवच्या गेल्यारी ह्या जगांतले जितले जे सद्गुण असती बुद्धी ज्ञान असमोह क्षमा सत्य दमा शम सुख दुःख भाव अभाव भय अभय अहिंसा समता बुद्धी जय जप दान यश यज्ञ सगळ्या हांचो स्त्रोत कोण असं हांव म्हळ्यार भगवान श्रीकृष्ण असं. अशा प्रकारे एक प्रकारे दाखवून दिता ती भगवान की अर्जुना तुका म्हाका शरणागत येवच्याक इतले सोपे ना पण इतले कठीणय ना. आणि ताज नंतर मात्र आम्ही जे भगवद्गीतेचे सार जाका म्हणटा ती चतुश्लोकी भगवद्गीता 10.8 to 10.11 हाची चर्चा आम्ही नक्की केली असतली. 10.8 अहम सर्वस्य प्रभो मत्ता सर्वं प्रवर्तते मच्चित्ता मदगत प्राणा बोधयंता परस्परा. तर पहिले 2 श्लोकांतू भगवान स्वतः भक्ताप्रती कशी भाव दवरता ती त्या सांगता ती आणि दुसरे 2 श्लोकांतू 10.10 आणि 10.11 तेषां सतत युक्तानां भजतां प्रीतिपूर्वकम आणि तेषां एवानुकंपार्थम अहम अज्ञानजं तम. भक्ताने भगवंतांप्रती कल भाव दवरका हे भगवान सांगतात. तशा प्रकारे चतुश्लोकी भगवद्गीतेंतू संपूर्ण गीतेचे सार ह्याच अध्यायांतू आमगल भेटीक येता. आणि ताच नंतर मात्र इतले सगळे श्रवण सुंदर रीतीन कोरून अर्जुन संपूर्ण रीतीने शरणागत झाला असे आम्ही पळयतात. ही एक्सेप्ट्स द सुप्रीमसी ऑफ कृष्णा. ही सेज परम ब्रह्म परम ज्ञान परम धाम पवित्रम परमम मम पुरुषाम शाश्वतम दिव्यम आदिदेवम अजम विभूम. हे भगवंता तुम्हीची आता आय एम कन्व्हिन्स्ड म्हाका संपूर्णपणे विश्वास असं
की तुम्हीची आणि फक्त तुम्हीची या सगळ्या जगताचे, या सगळ्या ब्रह्मांडाचे स्त्रोत असत. यू आर द परमोच्च सत्य. तुम्हीच गंतव्य, अंतिम गंतव्य स्थाने तुम्हीची, आणि अनादि कालात तुम्ही असती, अनंत काल तक राक्षसती आणि अजन्म असती. या सगळ्या प्रकारे भगवंतांचे दिव्य गुण असती अर्जुन एक प्रकारे पुष्टी करतात. आणि ह्यावे सांगतात की भगवंता अशी लेखू नका की हांव फक्त तुम्ही तुमगल भक्तू किंवा तुमगल सखा असं म्हणू, अशी तुमगलची काही प्रशंसा करतस तशी ना. ह्या हांव जे सांगतस ताका पुष्टी करू को व्हडड महर्षी लोकांनी सुद्धा, असित देवल व्यास ह्या लोकांगल सुद्धा कन्क्लुजन जे असत ते ह्याच असत, कला कृष्णस्तू भगवान स्वयं, तुम्हीची ह्या जगताचे स्वामी असत. तश प्रकारे अर्जुन एक प्रकारे आमका संदेश दित असत की ऍज अ कॉमन मॅन, एक सामान्य जन, आणि खास करून श्रील प्रभुपाद तात्पर्यान सांगतात की मायावादी लोकां खातीर खास करून हो प्रश्न आणि ह्या प्रश्नाचे उत्तर की हाऊ डू आय अंडरस्टँड युअर ऑल परवेडिंग नेचर. भगवान मगल डोळ्या इद्रार असती आणि एकाच वेळारी तुम्ही सगळ्या ब्रह्मांडाक व्याप्त कशी केल्या बुवा, हो प्रश्नाचं उत्तर, आणि या उत्तरात दाखवला भगवान श्रीकृष्ण विभूती योग सांगचे असते. हा प्रश्न आमच्यासारख्या सामान्य कर्मी लोकांक किंवा जे मायावादी लोक असत, फक्त अव्यक्त जे भगवंतांगल स्वरूप जाणून असती तांगल खातीर मुद्दाम म्हणून हा प्रश्न हांग निर्माण करतात. आणि ताचे उत्तरान मात्र भगवान श्रीकृष्णात सगळ्या विभूती सांगचे असते एकानंतर एक. आमगल गौरांग दर्शन प्रभू जे जीवीच तुम्ही सगळ्यांनी पुस्तक वाचले असतले, घेणी जाल्यार नक्की घ्या ती गीता सुबोधिनी. त्यान तू अतिशय सुंदर प्रकारे त्यांनी समराइज केल्या. भगवान श्रीकृष्णांनी 19 श्लोक क्रमांक 19 श्लोक क्रमांक 42 थाई ऑलमोस्ट 20, 30, 40 13 श्लोक 23 श्लोकांतून एकापेक्षा एक अनॉलॉजीज दिल्या ती समजून शकप की ह्या विभूती, हे सगळे जे विभूती असत ती प्रधान विभूती. आता ह्या प्रधान कला कारण भगवंतांगल विभूती अगणित असत, अनंत असत. तांतून प्रॉमिनंटली आमगल खातीर आमगल अल्पमती कळूक एक प्रॉमिनंट अनॉलॉजीज कशी बुवा, त्या एक साधारण 80 ते 82 80 to 82 vibhutis have been described in this wonderful section, especially shlok kramank 21 to 39. So with your permission, I'll just share my screen. The PDF copy this taslari mag sangati. Is it visible? Hare Krishna, this tasva. Yes. So hang padalari. So this is a table derived from Gita Subodini, compiled by GEV, Gaurang Darshan Prabhuji. And wonderfully, त्यांनी प्रत्येक आता कशी वाच्य म्हणारी लेफ्ट साइड का श्लोक क्रमांक असं. फॉर एक्झाम्पल श्लोक क्रमांक 21 सांगतो, आदित्य, अमॉंग्स द आदित्यास आय एम विष्णू, अमॉंग द ल्युमिनरीज आय एम सन, अमॉंग द मरुत्स आय एम मरीची. तरी ह्या अनॉलॉजींक किंवा विभूतींक समजूनची विचारसरणी म्हणा कशी, तर प्रत्येक गोष्टींतून प्रत्येक वस्तूंतू आता मला फॉर एक्झाम्पल तेजोमय जितली ह्या प्रकृतींतू या भौतिक जगतात आम पळयता ती जितलेही तेजोमय गोष्टी असतात तांतू सगळ्यांत तेजोमय कोण, सूर्य. म्हळ्यार तो सूर्य म्हळ्यार हांव. त्याच प्रकारे असंख्य तारका आम्ही रात्री वेळारी आकाशांत वयर पळयता ती असंख्य तारका दिसतात, तारे दिसतात. तांतून सगळ्यांत प्रॉमिनंट तारका कोण, तर चंद्रू, तो म्हळ्यार हांव. त्याच प्रमाणे इतले आम्ही म्हणटा ती करोडो देवी देवता असत, तर त्या देवतांतलं सगळ्यांत महत्वाचे देवता अधिपती कोण, तर इंद्रू, तो म्हळ्यार हांव. इतले पर्वत आम्ही व्हड पर्वत पळयता ती तांतून सगळ्यांत मेरुमणी सगळ्यांत व्हड पर्वत कोण, तर माउंट मेरू. तश प्रकारे या जगतांतू आम्ही जितले भौतिक जगतांतू जितले आम्ही वस्तू एक्सपिरियन्स करता ती आमच्या डोळ्यान पळयता ती ऐकता ती स्पर्श करता ती तांतून बेस्ट अमॉंग्स देम इज वी हॅव टू अंडरस्टँड दॅट इज कृष्णा. तश प्रकारे हांगा इतली गोमटे करून तांणी टेबल दिल्या.
almost 82 vibhutis are given. Amongst the Adityas, I am Vishnu. Among the luminaries, I am Sun. Among the Maruta, I am Marichi. Among the stars, I am Moon. Vedantu, Samaveda, Devatantu, Indra, Indriyantu, Mana. सगळे लिव्हिंग बिंग्स असत. आय एम द कॉन्शियसनेस ऑफ देम. सगळे रुद्रांत हांव शंकर अशी. तरी हांव विचार केलेलो की अशी वाच्य बरल्याक देर इज वन वंडरफुल व्हिडिओ राधेश्याम प्रभू हिज ग्रेस राधेश्याम प्रभून हो व्हिडिओ हांव तांगेल क्लासान पळयलेलो. आय थॉट आय शेअर दॅट व्हिडिओ. इट्स अ 5 minute or maybe 7 minutes व्हिडिओ. पण त्या व्हिडिओन तू आमकां एक संपूर्ण प्रकार एक ओवरव्ह्यू मेळटा. So I hope you are excited. तुमकां बरें दिसतलो तो व्हिडिओ आयकून. आणि it is picture plus words rather than reading just words. So I'll just close this and I'll share that video. Stop sharing. म्हाका सांगा ती share आयला रे. Yes. ऐकू येता आणि दिसता म्हणून सांगा ती. प्रथम हांव शेअर करता. थोडे मागशी घेता. This is the entire chapter number 10. पण आम्ही वेळेच्या अभावी आम्ही या सेक्शनाचे हे करूयात. But you can find this video on the internet also. So I hope it is audible. Please let me know. Opulences by which you pervade all these worlds. O Krishna, O Supreme Mystic, how ऐकू येतस वा? होय प्रभूजी ऐकत असतो. Okay, wonderful. So I'll just play this. Thank you. How shall I constantly think of you, and how shall I know you? In what various forms are you to be remembered, O Supreme Personality of Godhead? O Janardana, again, please describe in detail the mystic power of your opulences. I am never satiated in hearing about you, for the more I hear, the more I want to taste the nectar of your words. आता अर्जुनाली कृपा अशी की अर्जुन आम्ही पळयल्यारी एक प्रकारे संपूर्णपणे शरणागत ऑलरेडी झाला. ताका कसलेय गरज नाशिल्ले हे सगळ्या विचारचे आशिल्ले. पण कोणा खातीर विचारतस? आमगल खातीर. सो भगवंतांनी एक परमात्मा रूप अर्जुनाक स्फूर्ती दिल्या की तू अशी प्रश्न विचारी जेणे करून आमगल सारखे सामान्य जनांक भगवंता निरंतर स्मरण करचे असल्यारी ह्या विभूतींचो उपयोग कशी जातलो वया अशी उद्युक्त करूक त्यांनी अर्जुनाक हा प्रश्न करायला. आणि आता भगवान स्वतः सांगतात स्वतः शब्द. The Supreme Personality of Godhead said, Yes, I will tell you of my splendorous manifestations, but only of those which are prominent, O Arjuna, for my opulence is limitless. Prominent. भगवंताला विभूती ऐकू गेल्यारी वर सकल आमगल जन्मय कमी पडतल. पण आमगल कृपा म्हणजे भगवंतांनी आमचेर एक प्रकार खूप केला की प्रामुख्याने जितली विभूती असत ती त्याची आता अर्जुनाक वर आमकां सांगचे सर. I am the super soul, O Arjuna, seated in the hearts of all living entities. I am the beginning, the middle, and the end of all beings. Of the Adityas, I am Vishnu. Of lights, I am the radiant sun. Of the Maruts, I am Marichi. And among the stars, I am the moon. Of the Vedas, I am the Samaveda. Of the demigods, I am Indra, the king of heaven. Of the senses, I am the mind. And in living beings, I am the living force, consciousness. Of all the Rudras, I am Lord Shiva. Of the Yakshas and Rakshasas, I am the Lord of wealth, Kuvera. Of the Vasus, I am fire, Agni. And of mountains, I am Meru. Of priests, O Arjuna, know me to be the chief, Brihaspati. Of generals, I am Kartikeya. And of bodies of water, I am the ocean. Of the great sages, I am Bhrigu. Of vibrations, I am the transcendental Om. Of sacrifices, I am the chanting of the holy names, Japa. And of immovable things, I am the Himalayas. Of all trees, I am the banyan tree. And of the sages among the demigods, I am Narada. Of the Gandharvas, I am Chitrarata. And among perfected beings, I am the sage Kapila. Of horses, know me to be Uchaishrava, produced during the churning of the ocean for nectar. Of lordly elephants, I am Airavata, and among men, I am the monarchs.
Of weapons, I am the thunderbolt. Among cows, I am the Surabhi. Of causes for procreation, I am Kandarpa, the god of love. And of serpents, I am Vasuki. Of the many-hooded Nagas, I am Ananta. And among the aquatics, I am the demigod Varuna. And among the dispensers of law, I am Yama, the lord of death. Among the Daitya demons, I am the devoted Prahlada. Among subduers, I am Time. Among beasts, I am the lion. And among birds, I am Garuda. Of purifiers, I am the wind. Of the wielders of weapons, I am Rama. Of fishes, I am the shark. And of flowing rivers, I am the Ganges. Of all creations, I am the beginning and the end, and also the middle, O Arjuna. Of all sciences, I am the spiritual science of the self. And among logicians, I am the conclusive truth. Of letters, I am the letter R. And among compound words, I am the dual compound. I am also inexhaustible time, and of creators, I am Brahma. I am all-devouring death, and I am the generating principle of all that is yet to be. Among women, I am fame, fortune, fine speech, memory, intelligence, steadfastness, and patience. Of the hymns in the Sama Veda, I am the Brihat Sama, and of poetry, I am the Gayatri. Of months, I am Margashirsha, and of seasons, I am flower-bearing spring. I am also the gambling of cheats. And I am also the gambling of the cheats. So, of months, I am Margashirsha, and of seasons, I am flower-bearing spring. so can आमकां प्रश्न पडू शकता की नो गॅम्बलिंग म्हणून आम्ही रूल फॉलो करता ती मागीर कृष्ण कशी म्हणटा ती. सो वी हॅव टू अंडरस्टँड दॅट दोज हू आर चीटर्स, जे कोणाक दुसऱ्यांक छळ करू शकता ती तांगलांतूय भगवान तांकांय छळतलो. ही इज द बिगेस्ट चीटर. सो नोबडी शुड डेअर. That was the inference. I am also the gambling of cheats, and of the splendid, I am the splendor. I am victory, I am adventure, and I am the strength of the strong. Of the descendants of Vrishni, I am Vasudeva, and of the Pandavas, I am Arjuna. Of the sages, I am Vyasa, and among great thinkers, I am Ushana. Among all means of suppressing lawlessness, I am punishment. And of those who seek victory, I am morality. Of secret things, I am silence, and of the wise, I am the wisdom. Furthermore, O Arjuna, I am the generating seed of all existences. There is no being, moving or non-moving, that can exist without me. O mighty conqueror of enemies, there is no end to my divine manifestations. What I have spoken to you is but a mere indication of my infinite opulences. Know that all opulent, beautiful and glorious creations spring from but a spark of my splendor. But what need is there, Arjuna, for all this detailed knowledge? With a single fragment of myself, I pervade and support this entire universe. Om Tat Saditi Srimad Bhagavad Gitasu Upanishadsu Brahma Vidyayam Yoga Shastre Shri Krishna Arjuna Samvade. Hare Krishna. So I hope video आवडला असतला. Maybe after the session you cannot find आम्ही link पेटत आती राधेश्याम प्रभु website आरी और video available is, so you can always refer. So through this wonderful section आमका भगवान श्री कृष्ण हो एक अहम सर्वस्य प्रभू आम्ही जेन्ना आम्ही हो श्लोक ऐकता ती ताचे एक सादरीकरण अर्जुना लित्रारी भगवान सांगता ती. आणि खास करून शेवटच्या सेक्शनांतू 10.41 हावे अधोरेखित करता ती भगवान की of all these vibhutis are only my ansha. This is a small spark, ek san, just like we jivas are anu and he is vibhu. Similarly, all these vibhutis are mama ansha teja. Yadyad vibhuti mat sattvam srimad urjitam evacha tattad eva gachatvam mama teja ansho sambhavan. म्हणारी भगवंतांकले स्पेशल एफर्ट्स घेऊन का लागना, फक्त तांगल इच्छेने तांगल एक सान अंशानेची ह्या सगळ्या विभूती प्रकट जातात.
तश प्रकारे शेवटच्या सेक्शन एक महत्वाचं पॉइंट जे भगवान सांगतात ती 10.42 द श्लोका विच ही हॅज ऑलरेडी कोटेड अहम सर्वस्य प्रभो मत्ता सर्व प्रवर्तते. तरी ताजे केन्ना आमकां प्रश्न पडता की भगवंत ह्या सगळ्या ब्रह्मांडात व्याप्त सती त्याच वेळारी प्रत्येक जिवांतले हृदयांतू आम्ही ऐकला ने परमात्मा रूपान वास करतात. ह्या कशी बरं संभव असं तर इवन बाय प्रोसेस आम्ही श्रीमद भागवतांतू खास करून स्कंद क्रमांक 3 4th कॅन्टो 3rd कॅन्टो वी हियर अबाउट सर्ग अँड विसर्ग क्रिएशन अँड सब क्रिएशन. तांतू सुद्धा ह्या भगवान श्रीकृष्ण अंतर्यामी परमात्मा एट ऑल लेवल्स हाऊ डज ही मॅनेज दॅट वी अंडरस्टँड. सो आम्ही पळयल्या की भगवंतांगल स्व अंश म्हळ्यार भगवंतांगल जे फर्स्ट expansion is Karunodakshay Vishnu. So Vishnu who resides on Karunodak Sagar, he is the Swansh ज्यांका महाविष्णू सुद्धा म्हणतात. तर हा पहिला विस्तार अशा प्रकारे सांगू जाता की ही इज द परमात्मा ऑफ एंटायर ऑल ब्रह्मांडास. लाईट गेल न्ही इलेक्ट्रिसिटी. सो आय एम सॉरी देर इज अ इलेक्ट्रिसिटी लॉस. आय एम नॉट शुअर हाऊ लॉंग इट विल रन. बॅटरी चलतले थोडा वेळ. So maybe we just hope and pray. So कारुणोदक समुद्रांत विराजमान असेल महाविष्णू आणि तांगल प्रत्येक श्वासांतू ह्या ब्रह्मांडाची श्वास जे भितर घेतात हे सगळे ब्रह्मांड विलीन जातात तांगल शरीरांतू. मी पळयला न्ही चित्र. आणि प्रत्येक उच्छवासांतू या ब्रह्मांडाची उत्पत्ती जाता. अशा प्रकारे करुणोदक्षाई जे विष्णू असती तांका या सगळ्या अगणित ब्रह्मांडांचे परमात्मा अशी आम्ही भौतिक जगाचे परमात्मा अशी म्हणू जाता. त्याच प्रकारे ताज नंतर प्रत्येक उच्चवासांच्या ब्रह्मांडाची उत्पत्ती जाता. त्या प्रत्येक ब्रह्मांडांतू ह्याच करुणोदक्षाई विष्णू गर्भोदक्षाई विष्णूच्या रूपाने विस्तारित जातात. बरोबर न्ही. जांगल नाभी कमलांतनू ब्रह्माजी उत्पन्न जातात. तांकां जन्म दिलं जातं आणि मागीर ब्रह्माजी क्रिएट्स अ सेकंडरी क्रिएशन. अशा प्रकारे त्यांनीच निर्माण केलेले अगणित ब्रह्मांडातले प्रत्येक ब्रह्मांडाचे परमात्मा म्हणारी गर्भोदक्षाय विष्णू. आणि तांगल नाभी कमलांतनू उत्पन्न झालेले ब्रह्माजी द्वारा क्रिएट झालेले असंख्य जीव 84 लक्ष योनीच्या अगणित जीवांगल जी उत्पत्ती जाता त्या प्रत्येक जीवांगल हृदयांतू ह्याच गर्भोदक्षाय विष्णू शिरोदक्षाय विष्णूच्या रूपाने हृदयांतू विराजमान जातात. So he is a Paramatma of every jiva. जशी श्रील प्रभुपाद कठोपनिषदांत मस्त पण त्या अनॉलॉजी आम्ही ऐकल्या. There are two parrots, right? So one is Paramatma and one is Atma. Paramatma observes and gives good advice, and Jiva or like Atma is involved in all the karmas, activities. तश प्रकारे आम्ही पळयल्यारी अणु ते विभू हा संपूर्ण प्रवास जरी आम्ही स्कॅन केल्यारी प्रत्येक प्रवासांतू वैश्विक स्तरारी आणि अणु आणि रेणूच्या स्तरारी भगवान श्रीकृष्णाची विंगड विंगड विस्ताराच्या रूपाने अंतर्यामी परमात्म्याच्या रूपाने वास करतात. आणि म्हणून लॉर्ड कृष्णा कॅन से अथॉरिटेटिव्हली दॅट ही इज द सोर्स ऑफ एव्हरीथिंग. ज्याने सूत गोस्वामी सांगतात श्रीमद भागवतांतू सगळे अवताराचे वर्णन कोण जायना पडते कल सांगतात ती एते चा अंश कलापुंश कृष्णस्तू. आता ह्या सगळ्या अवतार हांव सांगून जाल्या ती. लेट मी टेल यू हू इज द सोर्स ऑफ ऑल ऑफ दिस. हू इज दॅट? एते चा अंश कलापुंश कृष्णस्तू भगवान स्वयं. तरी जश प्रकारे भगवान श्रीकृष्णाने शेवटच्या श्लोकांत सांगल्या की अर्जुना खरे तरी ह्या सगळ्या विभूतींची कले गरज ना. कारण ह्या सगळ्या दीज आर माय ऑल स्मॉल अंशास. बट still if you one wants to understand me आणि कोणाक म्हाका प्राप्त कोण घेवचे जाल्यार this can all these विभूतीज फक्त स्मरण जरी केल्यार ह्या विभूतींक आमच्या डोळ्या इतर दिसता ती. every time we open eyes we can see sun, we can see moon, we can see flowers, we can see mountains. every time we open our eyes we can experience the Lord, and his presence of the Lord in this entire creation. So that is the beauty of Krishna consciousness. अर्जुनाक तो एक विलक्षण प्रसंग किंवा तशी विलक्षण तागल नशीब असेल म्हणा, तागल कर्म अशी असेल की भगवंतांनी स्वतःहून तांगल इतरार येऊन
प्रत्यक्ष रूपाने ताका स्मृती सांगली. पण श्रील प्रभुपादांगल कृपेने आम्ही जे सगळे भक्त असती इस्कॉनातले म्हणा वैष्णव जन असती त्यावेळी कमी नशिबवान नाती. कारण भक्तांगल कृपेने भगवंतांगल कृपेने सकाळ धून रात्री थाय जी काही कर्म आम्ही करता ती सकाळी उठावून आम्ही विग्रहांगल दर्शन करता ती. सो कृष्णा इज इन फ्रंट ऑफ अस. दोज ऑल आयटम्स विच वी ऑफर टू द लॉर्ड आता मी पळेल्या प्रत्येक विभूतींतू आम्ही भगवंतांगल स्मरण करू शकता. मॅरी दर्शन जायना पण जप नो विदिन होली नेम्स आय एम द जपा. जेन्ना आम्ही माळ हातान घेता ती 16 माळ करूक देर ऑल्सो वी कॅन एक्सपिरियन्स कृष्णाज प्रेझेन्स. जप जायना पण श्रील प्रभुपादान इतलो गोमटो प्रोग्राम दिला नो नित्यम भागवत सेवया. Same Krishna returns back as in the form of book, and he is in front of us. The moment we open Bhagavatam or Srimad Bhagavad Gita, Krishna is having a dialogue with us through his devotees. आणि मागीर भागवतम जायना पण सगळे प्रसाद घेतात ती नित्यम प्रसाद सेवया इस्कॉनाचे प्रसाद रिलीजन. सो अश पळोवच्या गेल्यार आमगल दिवसांतली 24 तासांतली प्रत्येक क्षणोक्षणी आम्ही भगवंतांगल सान्निध्य आमगल जीवनांतू आम्ही अनुभव करू शकता ती. फक्त गरज कल असं सिन्सियर एफर्ट्स अँड गुरुज कृपा. सो त्या शरणागतीचे नम्रते भावनेने आम्ही जर या प्रत्येक दिलेल्या श्रील प्रभुपादान दिलेले प्रोसेस असं ते आम्ही सिन्सियरली फॉलो केल्यार इट्स नॉट व्हेरी डिफिकल्ट टू एक्सपिरियन्स लॉर्ड. नो वी डोंट हॅव टू डू तपश्चर्या लाईक ध्रुव महाराज और go through austerities through Prahlad Maharaj. Of course, they were all Mahabhagavatas. But even in this world, जशी म्हणतात श्रील प्रभुपाद केने आमकां उदाहरण दितात की उत्कांत राबून we don't have to get affected. So एखादो फिश कल म्हणतात उगडास ना आमची गलांतू कोंकणीतू फिश इज नेवर गेटिंग अफेक्टेड बाय वॉटर. केने पळयला हांवें तुमी शिंकता पडला टुवाल घेवन नांग पुसता पडला केन्ना पळयना. ही इज नेवर अफेक्टेड. वाय? Although he is always in the water. Similarly, या भौतिक जगात राबून we should act like a fish. We should never get affected by the things of this world. And this is only possible through wonderful, remembrance of, Lord's vibhutis. So, मगल अजून एक फंत नम्र विनंती असं. I mean, of course, from the time perspective, we won't be able to go through each and every shloka and purport, but these are wonderful section where Bhagwan Shri Krishna Amgalindra, it's such a simple proposal he gives. He is not asking us एक होड अष्टांग योगाच मुद्रेन तू तुम्ही बैसून वर्षानुवर्ष तपश्चर्या करा ती उपवास तापास करा ती आमगल सगळ्या इंद्रियांक नियंत्रण करा ती कल्ले बी ती सांगनासना सोपे आणि सरळ शब्दांत सांगतात की बाबा रे फक्त डोळे उगडी तुगल नाक कान डोळे उगडे दवरल्यार सुद्धा तू म्हाका अनुभव करू शकता. फक्त गरज असं की एक गुरुंगल द्वारा एक खरे ज्ञान तुगल हृदयात प्रकाशित जावका आणि गुरुकल सेव करूक तुका एक उत्साह असता. बस हे जर गुण तुल्याक असल्यार तू नक्कीच म्हाका प्राप्त करू शकता. सो विथ दॅट आय वुड लाईक टू टेक अ क्विक ब्रेक हियर. कोणाकले टिप्पणी असल्या प्रश्न असल्या किंवा कोणाला अनुभव असल्या तर तुम्ही नक्की शेअर करा ती. I can definitely tell you, सुरुवातीकच हा पडेल इतली गोमटे रीतीन तुम्ही श्लोकांकल पठण करता ती प्रार्थना करता ती. It's such a long time we have been doing. Of course, I am the late entrant, but म्हाका प्रभुजी सांगताशिले. I mean, there was a chance meeting in Gopinath and he was telling there are hundreds of devotees, who speak Konkani and they are wonderfully, involved. Bhagavad Gita अध्ययन करचे, भागवतम अध्ययन करचे, पठण करचे. विंगड फेस्टिवलांची एकत्र येऊन जप करचो कीर्तन करचे. सो एवरीबडी सो वंडरफुली एंगेज अँड सो एनलायटन. तुमगल दिव्य चेहरे पळोवनूच म्हाका कळटा की तुमगल भक्तीमय तेज कितले स्ट्रॉंग आसा. सो आय एम व्हेरी मच आय एम फीलिंग व्हेरी मच ग्रॅटिट्यूड फॉर गेटिंग मी दिस अपॉर्च्युनिटी टू कम इन युअर असोसिएशन. सो आय एम रियली थँकफुल. मस्त मस्त दंडवत प्रणाम. थँक यू सो मच. हरे कृष्णा. जगद्गुरु श्रील प्रभुपाद की जय. सो जशें हांव म्हणलें, at any moment the light can go at my place, so it is running on batteries.
till the time it runs on batteries, internet is on. After that, it may leave. So whatever time allows. So thank you so much. Anybody would like to share their realizations on this wonderful section? Hare Krishna. I hope शब्द कळलाय कारण थोडेसे कोंकणी आणि आमचे लोलोंचे अभ्यासात तर जायनी चढ वर नी थोडे मराठी इंग्लिश चढ झाल्या त्यामुळे ती क्षम करा ती गले शब्द हांगा थंय जाल्यारी प्लीज फॉरगिव मी लोटस बहुत धन्यवाद तुमका अति सुंदर जावन तुम्ही कोंकणीन इतली लायक जावन काढलास की आमका टोटली इतली लायक आम्ही ऐकण्याची जी म्हणी येता थँक यू व्हेरी मच प्रभूजी that is your compassion. Hare Krishna. कसं जामा प्रभूजी तुमका कसले सांगू Prabhuji, thank you very much, Prabhu, Anansesh Prabhu. I had the fortune of meeting him at Radha Gopinath temple at this queue and आणि त्यांनी कितले भारी सिनियर जाऊन मस्तकड ऍक्टिव्हिटीज त्यांनी शेअर केलेले आसा इनफॅक्ट त्यांनी तांगेले म्हळ्यार कॉन्ट्रिब्युशन्स मस्तले कर आसा सो थँक्यू प्रभूजी तुम्ही आज जॉईन करून आमकां ब्लेस केलें पुरो जाणां Thank you so much. So hopefully we'll continue this association. हांव प्रभूजीक विप्रसुद्धा हांव प्रभूक सांगतशिलो की म्हाका इतलो आनंद जालो कारण मस्त इतलो मगल चाइल्डहुड मुंबईतूच गेले सांता क्रूज आम्ही राबताली 21 वर्ष पण अनफॉर्च्युनेटली दॅट वॉज नॉट द टाइम वेन आय गॉट कनेक्टेड विथ इस्कॉन only when I came to Pune and had to meet Radhesham Prabhu, I was destined to get connected. But Mumbai आमगल मस्त इतले जान असती आणि relatives असती, those who are hungry for Krishna consciousness. And because of lack of proximity, I lack to keep in touch. So मस्त इतल मगल cousins असती, they keep on inquiring, कल करतस तू, इतल बरे करता, आमगल घरा या उलई, पण that doesn't happen. So Prabhuji म्हणला की all those cousins and families, especially आमचीगले families, my relatives, I'm trying to get connected on this group so that they can relate. आमगले भाषण तू आम्ही can ऐकता ती आमगल सारख्या जना सांगत ऐकता ती then there is a different flavor. So of course ISKCON, we are beyond all this caste, creed, religion, but nevertheless there is in the inner core of the heart सुरुवातीक ऍटलीस्ट भक्तीच प्रारंभ जावच्याक आमगले फॅमिलीन कोणे आमगल बारी उलयता लोक कॅन भगवंताल भक्ती बद्दल उलयता ती त्यांना नक्कीच तांकां मस्त इतलो उत्साह येतलो. सो आय हॅव कनेक्ट ऍटलीस्ट 4 of my sisters I have connected to the group and hopefully they will be relishing these wonderful satsangs. Thank you so much. Hare Krishna. So shall we end here, Prabhuji, with your permission? प्रभूजी कोणाके कसले प्रश्न आसपण जाल्यार नेमको येता ना म्हणजे कसले कमेंट आसपण जाल्यार Yes. Wonderful session, Prabhuji. Ananta.